नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर स्मिता शेंडगीकर आज तुम्हाला वर्षावे वनस्पतींचा लँडस्केपिंगमध्ये कसा उपयोग करायचा ते सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण लँडस्केपिंगमध्ये ज्या हंगामी वनस्पती आहेत त्यांचा वेगवेगळ्या प्रकारे कसा वापर करता येतो ते पाहणार आहोत आपण. वर्षावे वनस्पती म्हणजे अशी वनस्पती जी जिचं आयुष्य हे कमी कालावधीचं असतं, ज्या फुलं खूप आकर्षक असतात आणि तिचा आपण लँडस्केपिंगमध्ये किंवा आपल्या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकतो. वर्षावे वनस्पतींचा प्रमुख वापर हा फुलांचे ताटवे तयार करण्यासाठी जरी असला तरी अन्य उपयोगही तिचे बरेचसे आहेत. उदाहरणार्थ आपण त्याच्यापासून फुलांच्या ताटव्यांव्यतिरिक्त हँगिंग बास्केट्स तयार करू शकतो, आपण त्यांची बुटकी किनार किंवा एजेस तयार करू शकतो, शहरांमध्ये व्हर्टिकल गार्डन्स किंवा विंडो बॉक्समध्ये या वर्षावे वनस्पती लावल्या जातात, तसंच रॉकरीवरती देखील या वर्षावे वनस्पतींचा वापर आपल्याला करावा लागतो. फ्लावर बेड किंवा फुलांचा ताटवा ही कुठल्याही बागेचा अत्यंत आवश्यक असा घटक आहे. फ्लावर बेड तयार करण्यासाठी वेगवेगळ्या रंगांचे आणि वेगवेगळ्या उंचीचे वर्षावे वनस्पतींचा वापर केला जातो. उदाहरणार्थ आपल्याला जेव्हा बिल्डिंगच्या समोर वर्षावे वनस्पतींचा फुलांचा ताटवा तयार करायचा असतो त्यावेळेला आपण एकाच रंगाचे वनस्पती वापरून त्यांचा ताटवा तयार करू शकतो किंवा मिक्स प्रकारचा ताटवा तयार करू शकतो. आपल्या खिडकीची उंची किती आहे त्या अनुषंगाने आपण बुटका ताटवा किंवा मध्यम उंचीचा ताटवा किंवा अगदी 100-150 सेंटीमीटर उंच असा ताटवा देखील तयार करू शकतो. युजली जेव्हा फुलांचा ताटवा तयार करायचा असतो तेव्हा प्रामुख्याने आपल्याला विचार करावा लागतो तो म्हणजे आपण साधत असणारी रंगसंगती, त्यानंतर त्या ताटव्याचा आपण आकार काय देणार आहोत आणि हा ताटवा आपण कुठे करणार आहोत. युजली लँडस्केपिंग करताना किंवा गार्डन तयार करताना आपण फुलांचे ताटवे तयार करतो तेव्हा रंगसंगती ही साधणं आवश्यक असतं. फिकट रंगसंगती किंवा भडक रंगसंगती साधून आपण फुलांचे ताटवे तयार करू शकतो. जे ताटवे आपण तयार करणार आहोत नॉर्मली ह्यांची जी रुंदी आहे ती कमी असते आणि ह्याची लांबी खूप जास्त असते किंवा भौमितिक आकारांमध्ये हे ताटवे तयार केले जातात. हे ताटवे तयार करत असताना याच्यामध्ये तुम्ही मिक्स रंगसंगती साधू शकता किंवा विशिष्ट रंगांची एकामागोमाग एक रचना करून तेच रंग पुन्हा पुन्हा त्या ताटव्याच्या लांबीमध्ये आपण वापरू शकतो. जेव्हा ताटवा तयार केला जातो तो भौमितिक आकारात नसेल तर तो अगदी सरळसोट चांगला दिसत नाही म्हणून त्याला अनेकदा बाक दिला जातो आणि असे वळणदार फुलांचे ताटवे जे आहे ते आपल्या बागेची शोभा वाढवतात. फुलांचे हे असे ताटवे आपण मोठ्या वृक्षाच्या खाली देखील तयार करू शकतो किंवा लॉनच्या कडेला आपण हे ताटवे तयार करू शकतो. आपण आपल्या बागेमध्ये जो अंतर्गत रस्ता आहे किंवा पायवाट आहे तिथे देखील या फुलांचे ताटवे आपण तयार करू शकतो. या फुलांच्या ताटव्यांमुळे आपल्या बागेमध्ये रंग भरता येतो आपल्याला आणि चैतन्य देखील आणता येतं. कारण जेव्हा या ताटव्यांमध्ये फुलं येतात आणि खूप आकर्षक अशी रंगसंगती साधली जाते तेव्हा या फुलांवरती मधमाशा, फुलपाखरं, विविध प्रकारचे भुंगे ते देखील आपल्या बागेमध्ये येतात आणि त्यामुळे आपल्या बागेमध्ये रंग भरण्याबरोबरच आपल्याला चैतन्य देखील आणता येऊ शकतं. हँगिंग बास्केट्स हा फुलांच्या वर्षावे हंगामी फुलझाडांचा एक महत्त्वाचा वापर आहे. हँगिंग बास्केट्स म्हणजे अशा प्रकारची कुंडी जीला लटकवण्याची सोय असते. ही कुंडी आपण घरी तयार करू शकतो किंवा बाजारात अनेक आकारांमध्ये आणि वेगवेगळ्या आकारमानाचे हँगिंग बास्केट्स आपल्याला मिळतात. या बास्केट्स आपण आणून याच्यामध्ये वर्षायू वनस्पतींची लागवड करून या आपण लटकवून ठेवू शकतो. जेव्हा फुलांनी या बास्केट्स गच्च भरतात तेव्हा अतिशय सुंदर असा देखावा तयार होतो. या ज्या हँगिंग बास्केट्स आहेत या हँगिंग बास्केट्स आपण आपल्या बागेमध्ये आपल्या घराभोवताली वेगवेगळ्या ठिकाणी लावू शकतो. म्हणजे एखाद्या भिंतीसमोर लावणं किंवा विशिष्ट प्रकारचे स्टँड तयार करून त्यांची रचना करणं किंवा रस्त्याच्या दुतर्फा या हँगिंग बास्केट्सची लटकवणं हा देखील एक सुंदर उपयोग आहे हँगिंग बास्केटचा. हँगिंग बास्केट्समध्ये लावण्यासाठी प्रामुख्याने आपण पिटुनिया वापरतो, फ्लॉक्स वापरतो, झिनिया वापरतो, फ्रेंच झेंडूचा आपण वापर करू शकतो.
कॅन्डीटपचा वापर करू शकतो आणि ही बास्केट सजवू शकतो. फुलांनी ओथंबून वाहणारी भरगच्च फुलांची हँगिंग बास्केट्स निश्चितच येणाऱ्या प्रत्येकाचे लक्ष वेधून घेत असते आणि म्हणून याचा आवर्जून लँडस्केपिंगमध्ये वापर केला जातो. एजिंग म्हणजे बुटकी किनार असते. आपण जे फुलांचे ताटवे करतो किंवा लॉन करतो किंवा आपल्या बागेमध्ये जे रस्ते असतात त्याला एक विभाजन रेषा तयार करण्यासाठी एजिंग किंवा बुटकी किनार तयार केली जाते. आपला लॉन आणि रस्ता यांच्यामध्ये ही हे एजिंग तयार केलं जातं. एजिंग तयार करण्यासाठी प्रामुख्याने बुटक्या हंगामी वनस्पतींचा वापर केला जातो. त्यांची एकेरी ओळ लावली जाते किंवा छोटासा ताटवा म्हणजे अगदी रुंदीला कमी असलेला एक दोन रोपांचा किंवा तीन रोपे ओळीनं लावून त्याचा बुटका असा ताटवा तयार केला जातो. हा ताटवा निश्चितच आपले लक्ष वेधून घेतो आणि एक आकार प्राप्त करून देतो आपल्या लॉनला असेल किंवा रस्त्याला असेल. जेव्हा ह्या एजिंगला आपण बाक देतो तेव्हा बागेमध्ये लयबद्धता देखील आपण आणू शकतो. रॉकरी हा एक गार्डन्सचा महत्त्वाचा भाग आहे. रॉकरी हा असा उद्यान देखावा आहे जो बागेमध्ये तयार केला जातो. याच्यामध्ये बागेमध्ये आकर्षकरित्या दगडांची रचना केली जाते. या दगडांच्या मध्ये ज्या खाचा असतात त्या खाचांमध्ये माती मिश्रण भरून त्याच्यामध्ये हंगामी वर्षाई वनस्पती लावल्या जातात. दगडांचा जो ओबडधोबडपणा आहे आणि रंगहीनता आहे ती कमी करण्यासाठी या वर्षाई वनस्पतींचा वापर होतो. याच्यामध्ये आपण फ्लॉक्स लावू शकतो, झिनिया लावू शकतो, स्नॅपड्रॅगन लावू शकतो, पिटुनिया लावू शकतो, झिनिया झेंडू लावू शकतो म्हणजे मखमल किंवा फ्रेंच झेंडू जो आहे त्याची लागवड करू शकतो. रॉकरीमध्ये रंगसंगती हा काही फार मोठा प्रश्न नसतो. मात्र दगडांचा ओबडधोबडपणा कमी करण्यासाठी या हंगामी वर्षाई वनस्पतींचा खूप उपयोग होत असतो. वर्टिकल गार्डन्स ही एक शहरामध्ये तयार केली जाणारी कन्सेप्ट आहे किंवा जिथे मोठे मोठे बंगले आहेत आणि ज्यांची कंपाऊंड वॉल उंचाचे उंच आहेत त्या कंपाऊंड वॉलचा ओबडधोबडपणा कमी करण्यासाठी वर्टिकल गार्डन्स तयार केले जातात. याच्यामध्ये कुंड्यांची रचना भिंतीवरती केली जाते डायरेक्ट किंवा आजकाल पॅनल्स मिळतात वर्टिकल गार्डन्सचे. हे पॅनल त्या भिंतीवरती बसवले जातात आणि त्याच्यामध्ये हंगामी वर्षाई वनस्पती आपण लावू शकतो. जेव्हा या पॅनलमध्ये लावलेले किंवा भिंतीवरती कुंड्यांची रचना करून लावलेले किंवा स्टँड करून लावलेल्या वर्षाई वनस्पती फुलतात तेव्हा ती भिंत जी आहे तिला एक नवीन रंग आणि एक सुंदर असा देखावा आपण तयार करू शकतो. म्हणून वर्टिकल गार्डन्स तयार करणं हे अत्यंत आवश्यक झालेलं आहे शहरांमध्ये. आणि या वर्टिकल गार्डन्समध्ये हंगामी वनस्पती लावल्या तर दर 3-4 महिन्यांनी तुम्हाला तिथे नवीन रंग आणि नवीन देखावा तयार करता येतो. म्हणून वर्टिकल गार्डन्समध्ये वर्षाई वनस्पती आवर्जून लावल्या जातात. शहरांमध्ये आणखीन एक रचना केलेली असते ती म्हणजे विंडो बॉक्सेस. ज्या काचेच्या मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत त्या खिडक्यांच्या बाहेर खास सिमेंट काँक्रीटच्या काही कंटेनर्सची रचना केली जाते आणि याच्यामध्ये फुललेल्या वर्षाई वनस्पती आणून ठेवल्या जातात. किंवा प्रत्यक्ष या बॉक्सेसमध्ये माती मिश्रण भरून त्याच्यामध्ये वर्षाई वनस्पती लावल्या जातात. आतमध्ये बसलेल्या पाहुण्यांना जेव्हा खिडकीतून हा सुंदर देखावा दिसतो तेव्हा त्यांचं मन प्रसन्न होतं आणि आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते एकदम बदलून जातं. तसंच बाल्कनीज ज्या आहेत या बाल्कनीजमध्ये देखील आपण विंडो बॉक्सेस क्रिएट करू शकतो. याच्यामध्ये जेव्हा वर्षाई वनस्पती लावल्या जातात तेव्हा तिथे आल्यावरती आपल्या नजरेला तो एक सुंदर देखावा दिसतो. असे हे विंडो बॉक्सेस जे आहेत बाल्कनीतले किंवा खिडकीतले हे मोठमोठ्या उंच इमारतींवरती पण केले जातात. तसंच जे बंगले आहेत मोठे बंगले त्या बंगल्यांच्या बाहेरच्या बाजूला देखील हे विंडो बॉक्स तयार केले जातात. घरातल्यांसाठी तर हा एक सुंदर देखावा असतोच मात्र रस्त्यावरून जाणाऱ्यांना देखील ते एक प्रमुख आकर्षण असतं. मित्रांनो,
लँडस्केपिंगमध्ये वर्षावी वनस्पतींचा जो आपण आत्ता वापर पाहिला आहे तो प्रमुख वापर आहे. मात्र या व्यतिरिक्त देखील वर्षावी वनस्पती अनेक कारणांसाठी वापरले जातात, जसं की इनडोर आणि आउटडोर सजावट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या आकाराच्या कुंड्यांमध्ये या वर्षावी वनस्पतींची लागवड केली जाते. आणि अशा फुललेल्या ज्या कुंड्या आहेत या कुंड्यांची आकर्षकरित्या आपल्या घरामध्ये, घराबाहेर किंवा खास कार्यक्रमांच्या वेळी यांची रचना करून सुंदर देखावा तयार केला जातो. पुण्या मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये अनेक प्रकारची प्रदर्शनं भरतात. या प्रदर्शनांमध्ये तर वर्षावी वनस्पतींचा खूप सुंदर वापर केलेला असतो. पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये, छोट्या मोठ्याला पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये वर्षावी वनस्पतींचे कटिंग्स तयार करून लावले जातात. या पिशव्यांमध्ये जेव्हा फुले येतात तेव्हा या फुलांची आकर्षकरित्या मांडणी करून त्या प्रदर्शनामध्ये आकर्षकता आणली जाते. आकर्षण असतं ते प्रमुख एक या प्रदर्शनाचं. पुण्यामध्ये भरणारं एम्प्रेस गार्डनचं प्रदर्शन असो, रोज सोसायटीचं प्रदर्शन असो, किंवा पुणे महानगरपालिकेचं प्रदर्शन असो, किंवा बेंगलोरमध्ये भरणारे फ्लोरा एक्सपो असो, दिल्ली, कलकत्ता, चेन्नई इथे जे मोठमोठे फुलांचे एक्झिबिशन्स भरतात तिथे या प्रकारच्या सजावटीचा आवर्जून वापर केला जातो. आणि या सजावटी तयार करण्यासाठी वर्षावी वनस्पतींना पर्यायच नाही आपल्याकडे. कार्पेट बेडिंग हा एक आणखीन असाच एक सुंदर उपयोग आहे वर्षावी वनस्पतीचा. यामध्ये कंपनीचा लोगो तयार करणे किंवा कंपनीचं नाव तयार करणे किंवा विशिष्ट नक्षी तयार करणे यासाठी वर्षावी वनस्पतींचा वापर केला जातो. तसंच काही उद्यानांमध्ये फुलांचं घड्याळ तयार करण्यासाठी देखील वर्षावी वनस्पतींचा वापर केला जातो. फुलांच्या घड्याळामधले प्रत्यक्ष काटे आणि आकडे हे हंगामी वनस्पती वापरून तयार केलेले असतात आणि हे घड्याळ त्या बागेचं एक प्रमुख आकर्षण असतं. मित्रांनो, वर्षावी वनस्पतींचे खूप खूप उपयोग आहेत. अत्यंत सुंदर रंगाच्या, आकर्षक फुलांच्या, वेगवेगळ्या उंचीच्या ह्या वर्षावी वनस्पती आपल्या गार्डनिंग कन्सेप्ट जे आहेत त्याच्यामध्ये अगदी चक्कल बसतात. आपला जो हेतू आहे बाग सुशोभित करणे, तो हेतू साध्य करण्यासाठी या वर्षावी वनस्पतींचा हमखास उपयोग होत असतो आपल्याला. जेव्हा वर्षावी वनस्पतींचा वापर करून एखादी सुंदर गार्डन तयार कराल तेव्हा तुम्हाला या सगळ्या माहितीचा निश्चितच उपयोग होणार आहे. तुमच्या करिअरसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ अँड डू सबस्क्राईब. थँक्यू व्हेरी मच.